नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला कोथिंबीर आणि मिरची ठेचा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ही बघा, एक गड्डी कोथिंबीर घेतलेली आहे। बघा, कोथिंबीरीला फुलं आलेले आहेत आणि देशी कोथिंबीर एकदम वास इतका छान येतो। एक मुठभर शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत। तर ह्या मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्यात। ह्या मिरच्या तिखट नसतात बघा, आणि ह्या तिखटवाल्या असतात। जर तुम्हाला जर ह्या जरी टाकायच्या असत्या तरी चालतील, पण त्याच्यामध्ये तरी सुद्धा 2 नाही तर 3 मिरच्या तिखटवाल्या टाका। आणि ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत। अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे। एक गड्डी लसूण घेतलेला आहे। लसूण थोडा ठेच्याला जास्त घालायचा म्हणजे चव येते, आणि मोठं मीठ वापरायचं। मोठ्या मिठानं अजून चवीला छान लागतं। तर आता आपण ह्या मिरच्या भाजून घेऊया। कढई गरम करत ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये बघा अशा मिरच्या तुकडे करून टाकायचे, कारण ह्या मिरच्या ना लय मोठ्या असतात, भाजल्या जात नाहीत। एका साईडून भाजतात, एका साईडून भाजत नाहीत। आणि जेवढ्या तुम्ही मिरच्या चांगल्या भाजाल ना तेवढा ठेचा चांगला होतो आणि 8 ते 10 दिवस टिकतो। त्यामुळं मिरची शक्यतो चांगली भाजायची। आणि ह्या जी हिरव्या मिरच्या असतात ना, ह्या लय तिखट असतात। जर तुम्ही ह्या जर तोडल्या आणि भाजल्या ना तर लय उतसल, तुम्हाला ठेचा बनवायची पण इच्छा होणार नाही। त्यामुळे ह्या अशा टाकल्या तरी चालतील। जर तुम्हाला तसं चालत असेल तरी पण टाकू शकता तुम्ही। तर ह्या आता आपण चांगल्या भाजून घेऊया। मिरची बघा, बिन तेलाची मी भाजलेली आहे। तेल टाकून जर भाजली तर मिरची उडते, त्यामुळे आणि ठसकते पण जास्त। तर तुम्ही अशी बिन तेलाची मिरची भाजा। तर आता ही आपली मिरची भाजलेली आहे। तर मी ह्याच्यामध्ये बघा गॅस बंद करते, आणि ही छोटा 1 चमचा मी जिरं घेतलेलं आहे। म्हणजे मोठा चमचा जो आपण जेवतो तो अर्धा चमचा। थोडंसं हलवून घेते आणि हे मी काढून घेते। जिरं आणि मिरची मी ह्या खलबत्त्यात काढून घेतलेली आहे। मी खलबत्त्यात बनवणार आहे। तर त्याच्यामध्ये आपण ही लसूण टाकून घेऊया। लसूण ही 1 गड्डी आहे। लसूण जरा जास्तच टाकायचा। आता ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, हे पहिलं टेचून घेणार आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये शेंगदाणे मी टेचणार आहे। मिरची बघा मी ही टेचून घेतलेली आहे, अशी टेचलेली आहे। जास्त पण बारीक करायची नाही, जास्त बारीक केली ना तेवढी चव लागत नाही त्याला। आता ह्याच्याबरोबर बघा आता मीठ टाकायचे। मीठ अजून मी टाकलं नाही। शेंगदाणे पण मी ह्याच्यातच टाकणार आहे, तुम्हाला दाखवते बघा। हे शेंगदाणे जरी तुम्ही मोठे मोठे कुटून घेतले तरी चालेल, आणि जरी नाही घेतले तरी बघा मी ह्याच्यामध्ये असे डायरेक्ट टाकणार आहे आणि कुटणार आहे। आता ह्याच्यातच लगेच हे मोठं मीठ टाकणार आहे मी। तुम्ही चवीप्रमाणे टाका, आणि हे बघा असं कुटून घ्यायचं, म्हणजे शेंगदाणे मोठे मोठेच राहतात आणि एकत्र चांगले एकजीव झाल्यामुळे चवीला पण चांगला लागतो ठेचा। टेचून घेतलेलं आहे बघा, शेंगदाणे, मिरची, लसूण, जिरं सगळं टेचलेलं आहे बघा। एक असं मोठा मोठा असं केलेलं आहे, चांगलं लागतं चवीला। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यात आपण 1 चमचा तेल टाकून घेऊया आणि जरा चांगलं गरम करून घेऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे। त्याच्यामध्ये बघा हा अर्धा कांदा घेतलेला आहे मी। मगाशी तुम्हाला दाखवलं नव्हतं, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल। कांदा चांगला भाजून घ्यायचा। कांदा चांगला भाजलेला आहे। आता गॅस बघा मी बारीक करते, आणि आपण हे मिरची जी टेचून घेतली ती खलबत्त्यामध्ये, तुम्ही जरी मिक्सरला जरी केली तरी चालेल, पण खलबत्त्यात केली तर एक चव वेगळी असते। हे पूर्ण टाकून घेऊया आणि चांगलं परतून घ्यायचं। आता जी ही मगाशी मी तुम्हाला कोथिंबीर दाखवली होती, कोथिंबीर टाकून घेऊया। देशी कोथिंबीर एकदम छान अशी चव येईल ह्या ठेचाला। ह्याच्याबरोबर हे परतून घ्यायचं, कारण आपण मिरच्या भाजल्या होत्या। दोन्ही संगट परतून घेऊया आपण हे चांगलं। बघा चांगलं 1 2 ते 3 मिनटं बघा हे चांगलं फास्ट गॅसवर मी परतत आलेलं, एकदम छान असं परतलेलं आहे। प्रवासाला नेलं चालेल, जेवताना तोंडी लावायला चालेल, कारण आता गरमीच्या दिवसात बघा जेवण जात नाही, आणि कोथिंबीरमुळे काय होतं जळजळ बिळजळ करत नाही आपण काय खाल्लं तर, आणि थोडंसं जरी खाल्लं तर पोटभर जेवण होतं। प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा। तर हे आपला ठेचा झालेला आहे। तर मी गॅस बंद करते। हा ठेचा वरती ठेवला तरी खराब होणार नाही, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तरी 10 ते 12 दिवस चांगल्या पाण्यात टिकतो। जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।